2 दिवसापूर्वीच भारतामध्ये साजरा केला। देशाच्या अमृत महोत्सवी वर्षात आपण देशातील एक आदिवासी भगिनी राष्ट्रपती पदावर विराजमान होते, यासारखी अभिमानाची गोष्ट दुसरी असूच शकत नाही। या निमित्ताने मला आणखीन एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे। महिलांचं शिक्षण, महिलांचे हक्क, महिलांचं सक्षमीकरण, महिलांचं सशक्तीकरण या क्षेत्रात महाराष्ट्र नेहमीच पुढे राहिला आहे। क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यासारख्या महामानवांनी देशातली मुलींची पहिली शाळा आदिवासी शक्तीचा, लोकशक्तीचा हा गौरव आहे असं मला वाटतं। द्रौपदीताई मुर्मू यांची झालेली निवड ही देशातल्या स्त्री शिक्षणाचा, स्त्री हक्काचा, सक्षमीकरणाच्या लढ्याला नवी दृष्टी, नवी ताकद आणि अधिक बळ देणारी आहे। 2 दिवसापूर्वीच आपण सर्वांनी देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षात वर्धापन दिनानिमित्त मोठ्या उत्साहाने साजरा केला। देशातल्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात सन्माननीय द्रौपदी मुर्मूजी यांच्यासारखे व्यक्तिमत्व देशाच्या राष्ट्रपतीपदी असणं याचं एक वेगळं महत्त्व आपल्याला सगळ्यांना आहे। सन्माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी ज्यावेळी सुरुवात केली त्याचा उल्लेख मुख्यमंत्री महोदयांनी केला की सुरुवातीला त्या नगरसेविका बनल्या, नंतर त्या आमदार बनल्या, त्याच्यानंतर त्या राज्यमंत्री बनल्या, त्याच्यानंतर त्या झारखंडच्या 2015 साली राज्यपाल झाल्या आणि राज्यपाल म्हणून नियुक्ती त्यांची करण्यात आल्यानंतर मागच्या वर्षी 2021 मध्ये त्यांचा राज्यपाल पदाचा कार्यकाळ संपला। त्यांचा राजकीय आलेख उंचावत असताना त्यांनी वैयक्तिक कौटुंबिक आयुष्यात मोठ्या संकटांना त्या सामोरं गेल्या। अध्यक्ष महोदय, सन 2009 ते 2015 या अवघ्या 6 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी पती, 2 मुलं, आई आणि भाऊ असे जवळचे लोक गमावले। कोणाही व्यक्तीसाठी हे दुःख पचवणं अतिशय कठीण होतं। सन्माननीय द्रौपदी मुर्मूजी यांच्या कुटुंबांबद्दल बोलायचं तर त्यांना 2 मुलं आणि 1 मुलगी अशी 3 मुलं होती। 2009 मध्ये त्यांच्या एका मुलाचं दुःखद निधन झालं। त्यानंतर 3 वर्षांनी 2012 मध्ये त्यांच्या दुसऱ्या मुलाचं रस्ते अपघातामध्ये निधन झालं। त्याआधी पती श्यामचरण यांचंही हृदयविकाराने निधन झालं। सध्या त्यांची मुलगी इतिश्री ही ओडिसाच्या एका बँकेमध्ये काम करते। अध्यक्ष महोदय, वैयक्तिक आयुष्यावर दुःखाचा डोंगर कोसळला तरी देखील सन्माननीय द्रौपदी मुर्मू यांनी राजकीय, सामाजिक कार्यावर, सार्वजनिक जीवनात वावरत असताना त्यांची जाणीव इतरांना होऊ दिली नाही। राजकीय आणि सामाजिक कामावर त्यांचा परिणाम त्यांनी होऊ दिला नाही याची काळजी त्यांनी निश्चितपणे घेतली। अशा पद्धतीच्या आपल्याला राष्ट्रपती महोदया मिळालेले आहेत। त्याच्यामध्ये द्रौपदीताई मुर्मू यांनी 18 मे 2015 रोजी झारखंडच्या पहिल्या महिला आणि आदिवासी राज्यपाल म्हणून शपथ घेतली। अध्यक्ष महोदय, 6 वर्ष 1 महिना 18 दिवसांसाठी त्या पदावर होत्या। त्या झारखंडच्या पहिल्या अशा राज्यपाल होत्या की ज्यांना त्यांच्या 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यावर देखील पदावरून हटवण्यात आलं नव्हतं। सन्माननीय द्रौपदी मुर्मू जी यांना झारखंडच्या लोकप्रिय राज्यपाल म्हणून ओळखलं जातं। झारखंडच्या राजकारणातल्या सत्ताधारी आणि विरोधी अशा दोन्ही पक्षांमध्ये त्यांच्याबद्दल आदर होता आणि आहे। आज अनेक राज्यपालांच्या भूमिकेवर तसं बघितलं तर देशात संशय, शंका, वाद निर्माण होत असताना आपण पाहतो। सन्माननीय द्रौपदी मुर्मू या मात्र झारखंड राज्याच्या राज्यपाल पदाच्या कारकिर्दीत राजकीय वादातून कटाक्षाने दूर राहिलेले आपण पाहिलं। त्यांच्या राज्यपाल पदाच्या कार्यकाळात त्यांनी घेतलेली काही भूमिका चर्चेत राहिल्या। आधीचं भाजपा आघाडीचं रघुबर दास सरकार आणि झारखंड मुक्ती मोर्चाचं आत्ताचं हेमंत सोरेन सरकार अशा दोन्ही सरकारांना त्यांच्या काही निर्णयांवर पुनर्विचार करण्याचा सल्ला देऊन त्यांनी सादर केलेली काही विधेयकं त्यांनी विनाविलंब परत पाठवली आणि विरोधकांनी घातलेला गोंधळ असेल किंवा वॉकआउटला न जुमानता एकदा त्या सरकारमध्ये
एक विधेयक अध्यक्ष महोदय मंजूर करण्यात आलं। त्यानंतर ते विधेयक राज्यपालांच्या मंजुरीसाठी गेलं। तत्कालीन राज्यपाल सन्माननीय द्रौपदीताई मुर्मू जी यांनी मे 2017 मध्ये हे विधेयक स्वाक्षरी न करता सरकारला पुनर्विचारासाठी पाठवलं। त्या विधेयकाचा आदिवासींना याचा काय फायदा अशी विचारणा त्यांनी त्यावेळेस केली आणि त्यावेळी सरकारला उत्तर देता आलं नाही। शेवटी ते विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर झालं नाही। त्याला CNT SPT कायदा दुरुस्ती विधेयक असं संबोधलं जातं। अध्यक्ष महोदय, त्यांचं एकंदरीतच जो काही कार्यकाळ आहे तो संघर्षाने भरलेला अशा प्रकारचं जीवन आपण पाहतोय। आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राष्ट्रपती सन्माननीय द्रौपदी मुर्मूजी यांच्या अभिनंदनाच्या ठरावावर चर्चा होत असताना त्यांच्या जन्मापासून राष्ट्रपती भवनापर्यंतच्या प्रवासावर एक नजर टाकली तरी संघर्ष काय असतो आणि तो कसा करायचा असतो हे शिकता येईल। मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या साक्षीनं विरोधी पक्षाच्या वतीनं देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाल्याबद्दल सन्माननीय द्रौपदी मुर्मूजी यांचं अभिनंदन करतो। त्यांच्या राष्ट्रपती पदाच्या कारकिर्दीसाठी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो। त्यांच्या राष्ट्रपती पदाच्या कारकिर्दीत देशाचं संविधान, लोकशाही व्यवस्थेचं संरक्षण होईल, महासत्ता होण्याच्या दिशेने भारताची वाटचाल अधिक गतीनं होईल असा विश्वास व्यक्त करतो आणि महामहिम राष्ट्रपती महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो। अध्यक्ष महोदय, राष्ट्रपती महोदयांचं जसं आपण अभिनंदन करतोय तसं उपराष्ट्रपती सन्माननीय जगदीपजी धनखडजी यांचं देखील अभिनंदन आपण करतोय। देशाचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाल्याबद्दल सन्माननीय जगदीपजी धनखडजी साहेबांचं विरोधी पक्षाच्या वतीनं मी मनापासून अभिनंदन करतो। राजस्थानमध्ये जन्म घेतलेले जगदीप धनखडजी चित्तोडगडच्या सैनिकी शाळेमध्ये शिक्षण घेतात, ते पदवी घेतात, वकिलीचं ज्ञान संपादन करतात आणि त्याच्यानंतर 89 ते 91 या काळामध्ये साधारण 2 वर्षाचीच ती टर्म झाली अध्यक्ष महोदय, पण त्या काळामध्ये जनता दलाकडनं झुंझुनू मतदारसंघातनं ते खासदार म्हणून निवडून आलेले होते। त्यांनी काही काळ काँग्रेस पक्षामध्ये देखील काम केलं होतं। 2003 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि 2019 साली त्यांना पश्चिम बंगालच्या राज्यपालपदी नियुक्त करण्यात आलं। उपराष्ट्रपती होण्याआधी ते पश्चिम बंगालचे राज्यपाल होते। त्यांनी आमदारकीची निवडणूक, खासदारकीची निवडणूक अशा काही निवडणुका त्यांनी लढवल्या। परंतु अध्यक्ष महोदय, एकंदरीतच हे सगळं काम करत असताना ते जुलै 2019 मध्ये ते पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आल्यानंतर आज 2022 मध्ये उपराष्ट्रपतीपदी त्यांची निवड झालेली आहे। सन्माननीय धनखडजी हे क्रीडाप्रेमी आहेत, क्रीडा चळवळीतील चांगले कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात। त्यांनी काही काळ राजस्थान ऑलिम्पिक संघटना आणि राजस्थान टेनिस संघटनेचं देखील अध्यक्षपद अध्यक्ष महोदय सांभाळलं। धनखड साहेबांचं राजकारण आणि क्रीडा दोन्ही क्षेत्रातले एका वेळी वावरणं ही गोष्ट निश्चितपणे आपल्या सगळ्यांना आवडणारी आणि भावणारी अशा पद्धतीची ठरेल। मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या साक्षीनं विरोधी पक्षाच्या वतीनं देशाच्या उपराष्ट्रपतीपदी निवड झाल्याबद्दल धनखड साहेबांचा अभिनंदनाचा ठराव या सभागृहात जो मांडलेला आहे त्याला मी पाठिंबा देतो। पुन्हा एकदा उपराष्ट्रपती महोदयांचं अभिनंदन करतो। त्यांना पुढील वाटचालीच्या करता, भावी कारकिर्दीच्या करता मनापासून शुभेच्छा देतो। धन्यवाद। सन्मान्य उपाध्यक्ष जय आदिवासी। सभागृहाचे नेते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो श्रीमती द्रौपदीताई मुर्मू भारताच्या राष्ट्रपती यांचा जो ठराव मांडला त्याला पाठिंबा देण्यासाठी, त्याचप्रमाणे जगदीप धनखड भारताचे उपराष्ट्रपती यांच्या अभिनंदनाच्या प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे। श्रीमती द्रौपदीजी मुर्मू यांचा जन्म 20 जून 1958 रोजी ओरिसा जिल्ह्यातील मयूरभंज जिल्ह्यात बौदापोसी गावात एका आदिवासी कुटुंबात झाला। भुवनेश्वर येथे
रमादेवी महिला महाविद्यालयातून त्यांनी कला शाखेची पदवी संपन्न केली. श्रीमती मुर्मूजी यांनी सुरुवातीच्या काळात विद्युत विभागात कनिष्ठ सहाय्यक म्हणून तर नंतर काही काळ त्या शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. शिक्षणाचे पवित्र कार्य करीत असताना आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी काम करण्यास सुरुवात केली. श्रीमती मुर्मूजी यांना राजकीय बाळकडू हे त्यांच्या घरातूनच मिळाले. सन 2002 ते 2009 या कालावधीत त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जमाती मोर्चाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य म्हणून कार्य केले. तर सन 2006 ते 2009 या कालावधीत त्या भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जमाती मोर्चाच्या ओरिसा प्रदेशाध्यक्ष होत्या. आदिवासी समाजाचा सामाजिक आणि आर्थिक विकास व्हावा यासाठी श्रीमती मुर्मूजी यांचे योगदान मोलाचे आहे. श्रीमती मुर्मूजी या 1997 मध्ये रायरंगपूर नगरपंचायतच्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या. तदनंतर सन 2000 व 2004 मध्ये त्या रायरंगपूर विधानसभा मतदारसंघातून ओरिसा विधानसभेवर निर्वाचित झाल्या. त्यांनी ओरिसा सरकारमध्ये सन 2000 ते 2004 या कालावधीत वाणिज्य आणि वाहतूक, मत्स्य व्यवसाय व पशुसंवर्धन खात्याच्या राज्यमंत्री म्हणूनही उत्तम कामगिरी बजावली आहे. सन 2007 मध्ये त्यांना सर्वोत्कृष्ट आमदार म्हणून नीलकंठ पुरस्काराने ओरिसा विधानसभेने गौरविले आहे. श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांनी सन 2015 ते 2021 या कालावधीत झारखंड राज्याचे राज्यपाल म्हणूनही कार्य केले आहे. श्रीमती द्रौपदी मुर्मूजी या विपरीत परिस्थितीशी लढून देशाचे सर्वोच्च पदावर पोहोचल्या आहेत. ही बाब आपल्या लोकशाहीची शक्ती दर्शवते. वैयक्तिक आयुष्यातील संघर्षानंतरही त्यांनी निस्वार्थ भावनेने समाजाच्या सेवेत स्वतःला वाहून घेतले आहे. ही बाब आपणा सर्वांना प्रेरणादायी आहे. देशाच्या समाजाच्या सेवेत स्वतःला वाहून घेतल्या ही बाब आपल्याला प्रेरणादायी आहे. देशाच्या 15व्या राष्ट्रपती म्हणून त्यांचा कार्यकाळ अभिमानास्पद ठरेल यात तीळमात्र शंका नाही. मी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो व त्यांचे अभिनंदन करतो. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. त्याचप्रमाणे जगदीप धनखड भारताचे उपराष्ट्रपती यांचा जन्म 18 मे 1951 रोजी राजस्थान राज्यातील झुंझुनू जिल्ह्यातील किठाणा गावात एका शेतकरी कुटुंबात झाला. चित्तोडगड येथील सैनिकी शाळेतून आपले शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी भौतिकशास्त्र या विषयात पदवी संपादन केली. तदनंतर त्यांनी राजस्थान विद्यापीठातून कायद्याची पदवी प्राप्त केली. श्री धनखड यांनी सुरुवातीस काही काळ राजस्थान उच्च न्यायालयात वकिली केली. तदनंतर सर्वोच्च न्यायालयातील त्यांनी वकिली केली. राजस्थान उच्च न्यायालयाच्या बार असोसिएशनचे ते अध्यक्ष होते. धनखड यांची सन 1989 साली राजकारणात प्रवेश केला. ते 1989 मध्ये राजस्थानातील झुंझुनू मतदारसंघातून लोकसभेवर निर्वाचित झाले होते. सन एप्रिल 1990 ते नोव्हेंबर 1990 या कालावधीत त्यांनी केंद्रीय संसदीय कामकाज खात्याचे राज्यमंत्री म्हणून उत्तम कार्य केले आहे. त्यांनी सन 1993 ते 1998 या कालावधीत राजस्थानातील अजमेर जिल्ह्यातील किशनगंज विधानसभा मतदारसंघाचेही प्रतिनिधित्व केले होते. श्री धनखड हे जुलै 2019 पासून पश्चिम बंगाल राज्याचे राज्यपाल होते. अशा या संसदीय कामकाजाचा दांडगा अनुभव असलेल्या संसदपटूची भारताच्या उपराष्ट्रपती निवड झाली आहे. त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद. सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी हा ठराव मांडला आहे आणि सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी या ठरावावर विरोधी पक्षाच्या पण भावना व्यक्त केलेल्या आहेत. तर मला वाटतं आता होऊ दे. तर सभागृहाच्या वतीने हा जो सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी भारताच्या नवनिर्वाचित राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी तसेच उपराष्ट्रपती श्री जगदीप धनखडजी
यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव सभागृहात जो मांडला आहे आणि सन्मान्य विरोधी पक्षनेते तसंच मान्य उपाध्यक्ष यांनी आपल्या भावनाही या प्रस्तावावरती व्यक्त केल्या आहेत, तर सभागृहाच्या वतीने मी सौभाग्यवती मुर्मू मॅडम यांना श्रीमती मुर्मू मॅडम यांना सभागृहाच्या वतीने शुभेच्छा देतो, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या रूपाने भारताला एक कणखर नेतृत्व प्राप्त झालं आहे त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करतो। त्याचप्रमाणे भारताचे उपराष्ट्रपती श्री जगदीप धनखडजी यांचीही उपराष्ट्रपती नियुक्ती झाल्याबद्दल सभागृहाच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीकरताही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो। आता सदर अभिनंदनपर प्रस्ताव संमत करावा अशी सर्वांना मी विनंती करतो। अभिनंदनपर प्रस्ताव एकमताने संमत करण्यात आला आहे। अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री इथे आहेत, उपमुख्यमंत्री इथे आहेत, दोघंही आहेत। अध्यक्ष महोदय, राष्ट्रपती उपराष्ट्रपती आपली चर्चा अशी झाली होती कामकाज सल्लागार समितीमध्ये, राष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाचा अभिनंदनाचा प्रस्ताव ज्यावेळेस येईल, मोठ्या व्यक्तींचा प्रस्ताव आल्यानंतर सगळ्या गटनेते किंवा इतर पण काही सन्माननीय सहकाऱ्यांना बोलायचं असतं। माझी विनंती आहे की आपण ती परवानगी द्यावी अध्यक्ष महोदय, कारण अध्यक्ष महोदय इथं बाळासाहेबांना पण बोलायचं, इतर पण मान्यवरांना बोलायचंय, तिकडच्याही लोकांना बोलायचंय। आपण आता पुढे गेलो आहोत, मान्य ना, त्यामुळे मला वाटतं नाही पुढच्या वेळेला प्रस्ताव जो येईल त्याच्यावरती आपण रेकॉर्डवर राहू शकतो ना घेऊ। मला वाटतं आता आपण पुढे गेलो आहोत, त्यामुळे दादा माझी विनंती आहे की आपण अध्यक्ष पुढे जाऊया, पुढचं कामकाज घेऊया आणि मी आपल्या खाली भागवतांना विचारलेलं होतं की माझ्या नंतर भुजबळ साहेबांना बाळासाहेबांना बोलायचंय। मी नाही असं नका, मुनगंटीवार साहेब देशाचे राष्ट्रपती आहेत, उपराष्ट्रपती आहेत, काय नवी पद्धत पाडू नका, हे बरोबर नाही। एकमताने संमत केलेला प्रस्ताव आहे, त्यामुळे विचार पुढे केला जाऊया आपण। आता एकमताने प्रस्ताव आपण संमत केलेला, आता पुढे जाऊया आपण, पुढे घेऊया आपण, संमत झालाय, पुढे घेऊया आपण। चला, मी आता माननीय विरोधी पक्षनेत्यांना विनंती करेन, बहुतेक आपलं कन्फ्युजन झालं, कारण त्या दिवशी आपलं असं ठरलं होतं की माननीय मुख्यमंत्री महोदय आणि विरोधी पक्षनेत्यांनी बोलायचं, पण हे आपण म्हणतात तेही खरं आहे की ती पण चर्चा झाली होती की इतरांना बोलू द्यायचं की नाही, पण तो निर्णय त्या दिवशी झाला नव्हता। पण आता मला असं वाटतं थोडं औचित्याला धरून होणार नाही, सगळे बोलले तरी अडचण नव्हतीच, कारण शेवटी आपला अभिनंदनाचाच ठराव आहे। पण आता माननीय अध्यक्ष पुढे गेले असल्यामुळे औचित्याला धरून होणार नाही, म्हणून माझी भुजबळ साहेबांना विनंती आहे की आता आपण पुढचं कामकाज करूया। चला लिंग अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे। मुख्यमंत्री। अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2022 महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 4 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायत औद्योगिक नगरी सुधारणा अध्यादेश 2022 सभागृहासमोर ठेवतो। अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला। अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2022 महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 7 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा अध्यादेश 2022 सभागृहासमोर ठेवतो। अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला। उच्च व तंत्र शिक्षण मंत्री। महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2022 महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 6 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा अध्यादेश 2022 सभागृहासमोर ठेवतो। अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला। ग्रामविकास मंत्री।
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाचे अनुच्छेद 213(2) क अन्वय महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या सुधारणा अध्यादेश 2022 सभागृहासमोर ठेवतो. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाचे अनुच्छेद 2013(2) क अन्वय महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा अध्यादेश 2022 सभागृहासमोर ठेवतो. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. हो भास्करराव. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाचे अनुच्छेद 213(2) क अन्वय महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या दुसरी सुधारणा अध्यादेश 2022 सभागृहासमोर ठेवतो. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची आधी संमती मिळाल्याचे जाहीर करणे. दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्या संदर्भाची यादी प्रधान सचिव वाचून दाखवतील. खालील विधेयकांना राज्यपालांची आधी संमती मिळाली. सन 2021 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36, महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन त्रिस्तरीय सुधारणा विधेयक 2021. सन 2021 चे विधानसभा विधेयक क्रमांक 39, महाराष्ट्र सहकारी संस्था तिसरी सुधारणा विधेयक 2021. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 9, महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक 2022. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 10, महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2022. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 11, महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2022. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 12, महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2022. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 13, महाराष्ट्र स्थानिक प्राधिकरणे राजभाषा विधेयक 2022. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 14, महाराष्ट्र शैक्षणिक संस्था शुल्क विनियमन सुधारणा विधेयक 2022. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 15, महाराष्ट्र COEP तंत्रज्ञान विद्यापीठ विधेयक 2022. अध्यक्ष आणि सभाध्यक्षांची तालिका नामनिर्देशित करणे. मी महाराष्ट्र विधानसभा नियम 8 च्या पोट नियम 1 अन्वय खालील सदस्यांची सभाध्यक्षांच्या तालिकेवर नामनियुक्ती करतो. श्री संजय शिरसाट, श्री कालिदास कोळंबकर, श्री मनोहर चंद्रिकापुरे, श्री शिरीष चौधरी. शासकीय विधेयके पुरस्थापनार्थ. मी पहिले विधेयक मांडून देतो. अध्यक्ष सन महोदय, 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22. अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22, महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2022 मांडतो. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात आले. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16, ग्रामविकास. मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, सन्मान्य सन अध्यक्ष महोदय,
सन 2022 विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या सुधारणा विधेयक 2022 सभागृहात ठेवतो. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या दुसरी सुधारणा विधेयक 2022 मी सभागृहासमोर ठेवतो. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात आले. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 17 माननीय अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2022 मी सभागृहासमोर ठेवतो. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या दुसऱ्या सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात 17 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या दुसरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? झालं ना, झालं. आता विधेयक तर होते. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. होऊ दे त्यांचा, होऊ दे, मग घेऊ ना आपण. महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 मंत्री महाराष्ट्र महोदय, जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2022 मी सभागृहात ठेवतो. बोला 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 बोला. अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये अशी परिस्थिती नाहीये की आपण कामकाज रेटून न्यावं. आज कामकाजाचा पहिला दिवस आहे. काही जर उणीवा राहत असतील, चुका राहत असतील तर पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित केला आम्ही, तर तो ऐकून तर घ्या. आपण म्हणतो पुढे गेले काय? अध्यक्ष महोदय, जर आपण काढून बघा रेकॉर्ड. आपण सन्मान्य- ऐकून घ्या ना, ऐकून तर घ्या. समजला, तुमचा मुद्दा समजला. आपण 16 पुकारलं. आपण या ठिकाणी विधेयक क्रमांक 16 पुकारलं. मंत्री महोदयांनी 17 मंजूर करा म्हणून. मी रेकॉर्ड चेक करा. मी यापूर्वी 16 झालं, त्यानंतर 17 पुकारलं आणि 17 वरती मंत्री महोदयांनी योग्य निवेदन केलं. तुम्ही रेकॉर्ड आपण तपासून पाहू. रेकॉर्ड आपण तपासून पाहू. आता सभागृह खोटं बोलतो. अध्यक्ष महोदय, आपण पहिलं विधेयक क्रमांक 16 पुकारलं, ते मंजूर झालं, सगळं झालं. नंतर आपण 17 म्हणाला, म्हणजे पुढचं घ्या. त्यांनी त्याला 18 केलं. तुम्ही अजूनही रेकॉर्ड काढून बघा. त्यांनी 18चं केलं. म्हणूनच सगळे म्हणत होते की जर आता 17 चालू आहे तर 17 म्हटलं पाहिजे. त्याचं होत नाहीये. आमचं म्हणणं, ग्रामविकास मंत्री ते असले, कुणी मंत्री असू द्या, त्या खात्याचं बिल मांडत असताना व्यवस्थितपणे आकडे मांडले गेले पाहिजेत आणि त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन काही सन्माननीय सदस्य घेत होते. आमची विनंती आहे की त्या गोष्टीला आपण महत्व द्यावं, दुरुस्त करा, त्यांना समज द्या. एक तर पहिल्याच दिवशी मंत्रिमंडळ आटोपशीर आहे आता, तरी बाहेर निघून जातात. असं नाही चालत. नियमाने वागलं पाहिजे. इतर वेळेस मान्य विरोधी पक्षांनी जी सूचना केली आहे त्या अनुषंगाने रेकॉर्ड तपासून बघितलं जाईल. जर का 17च्या जागी 18 म्हणाले असतील सन्मान्य मंत्री महोदय, तर त्यात सुधारणा करायची आपल्याला निर्देश दिले जातील. चला. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 बरोबर आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2022
मी सभागृहासमोर ठेवतो. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, दादा चला विधेयक मांडा. आता तीनच होते ना, किती येतात? कुठलं विधेयक मांडा. अध्यक्ष महोदय, 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2022 मी सभागृहासमोर ठेवतो. मांडतो. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात आले. चला मांडू दे. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19. आहे बरोबर आहे. अधिवेशन पूर्व जी बैठक जायचंय. महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक नाही दादा 21. एक मिनिट. 21 म्हणताय सर. 21 चला घ्या. 21 अध्यक्ष महोदय, विधान परिषद 21 आहे, घेऊ दे. उपसभापतींकडे एक बैठक आहे म्हणून मी आधी घेतोय. महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2022 मांडतो. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात आले. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19. अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक 2022 मांडतो. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात आले. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20. अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की
सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषद नगर पंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2022 मांडतो. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषद नगर पंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात आले. शोक प्रस्ताव. मी पुढील प्रमाणे शोकप्रस्ताव मांडतो. श्री भरतभाऊ नारायणभाऊ बहेकर, माजी विधानसभा सदस्य व माजी उपमंत्री, सर्वश्री बाबूराव काशीनाथ पाचरणे, जनार्दन दत्तुअप्पा बोंद्रे, नानासाहेब शांताराम माने, रावसाहेब पांडुरंग हाडोळळे व उद्धवराव अंताराम शिंगाडे, माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अति दुःख व्यक्त करते. कैलासवासी भारतभाऊ नारायणभाऊ बहेकर यांचा जन्म 1 एप्रिल 1942 रोजी गोंदिया जिल्ह्यात सालेकसा तालुक्यातील आमगाव खुर्द येथे झाला. त्यांचे शिक्षण B.Com पर्यंत झाले होते. कैलासवासी बहेकर यांनी आमगाव ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून उत्तम कार्य केले होते. पंचशील मजूर कामगार सहकारी संस्था तसेच नेहरू क्रीडा मंडळाची त्यांनी स्थापना केली होती. आमगाव खरेदी विक्री सहकारी संस्था तसेच सहकारी भात गिरणी सोसायटींचे संचालक म्हणूनही त्यांनी उत्तम कार्य केले होते. सालेकसा तालुक्यातील अनेक सामाजिक व सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी बहेकर सन 1990 मध्ये आमगाव विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. त्यांनी डिसेंबर 1991 ते नोव्हेंबर 1992 या कालावधीत सार्वजनिक बांधकाम, वने व सहकार खात्याचे उपमंत्री म्हणून उत्तम कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे मंगळवारी दिनांक 9 ऑगस्ट 2022 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी बाबूराव काशीनाथ पाचरणे यांचा जन्म 1 नोव्हेंबर 1951 रोजी पुणे जिल्ह्यात शिरूर तालुक्यातील तोरडेबाचीवाडी येथे झाला. त्यांचे शिक्षण FY BA पर्यंत झाले होते. कैलासवासी पाचरणे यांची विद्याभारती शिक्षण संस्था तसेच बाबूराव पाचरणे कला क्रीडा सांस्कृतिक प्रतिष्ठानाचे अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक संचालक तसेच शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणूनही कार्य केले होते. त्यांनी शिरूर पंचायत समितीचे सदस्य तसेच पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. शिरूर तालुक्यातील अनेक शैक्षणिक सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. शिरूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. कैलासवासी पाचरणे सन 2004 ते 2014 मध्ये पुणे जिल्ह्यातील शिरूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवारी दिनांक 11 ऑगस्ट 2022 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी जनार्दन दत्तुअप्पा बोंद्रे शोक प्रस्ताव असल्यामुळे सन्मान्य सदस्यांनी बसून घ्यावे. कैलासवासी बोंद्रे यांची चिखली तालुका गृहरक्षक दलाचे तालुका कमांडर, श्रमशक्ती मजूर कामगार सहकारी संस्थेचे प्रमुख प्रवर्तक, विदर्भ माध्यमिक शिक्षा
संघाचे अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी रेणुका देवी सहकारी दुग्ध व्यावसायिक संस्थेचे संचालक श्री मुंगसाजी महाराज एज्युकेशन सोसायटीचे सचिव म्हणून कार्य केले होते. कैलासवासी बोंद्रे यांनी महाराष्ट्र राज्य भूविकास बँकेचे अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी बुलढाणा जिल्हा फळबाग भाजीपाला खरेदी विक्री संघाची स्थापना करून चिखली येथे महाबीज प्रकल्प आणण्यासाठी पुढाकार घेतला होता. कैलासवासी बोंद्रे सन 1978 मध्ये बुलढाणा जिल्ह्यातील चिखली मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे सोमवार दिनांक 4 जुलै 2022 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी नानासाहेब शांताराम माने यांचा जन्म 1 ऑगस्ट 1937 रोजी बेळगाव मधील कोग नोळे येथे झाला. त्यांचे शिक्षण BA LLB पर्यंत झाले होते. कैलासवासी माने यांनी सुरुवातीस काही वर्ष उपजिल्हाधिकारी म्हणून शासकीय सेवेत काम केले. त्यांनी जयप्रकाश एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय सुरू केले. कोल्हापूर येथील सामाजिक दृष्ट्या दुर्लक्षित घटकांसाठी असलेल्या मिस क्लार्क वसतिगृहाचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी उत्तम कार्य केले होते. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी माने सन 1977 मध्ये कोल्हापूर जिल्हा वडगाव मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक 14 जुलै 2022 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी रावसाहेब पांडुरंगजी हाडोळे यांचा जन्म 23 एप्रिल 1945 रोजी अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यातील धनेगाव येथे झाला. त्यांचे शिक्षण DHSS पर्यंत झाले होते. कैलासवासी हाडोळे यांनी धनेगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, अंजनगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी किसान जिनिंग फेडरेशनचे अध्यक्ष तसेच अमरावती जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. ते काही काळ अमरावती जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते. कैलासवासी हाडोळे सन 1985 मध्ये दर्यापूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक 17 जुलै 2022 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी उद्धवराव अंताराम शिंगाडे यांचा जन्म 15 सप्टेंबर 1947 रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यातील चिंचोळी येथे झाला. त्यांचे शिक्षण 7वी पर्यंत झाले होते. कैलासवासी शिंगाडे यांची चिंचोळी ग्रामपंचायतीचे सरपंच, ब्रह्मपुरी पंचायत समितीचे सभापती म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन, प्रौढ शिक्षण, व्यसनमुक्ती, समाज यासाठी ब्रह्मपुरी तालुक्यात विशेष कार्य केले होते. ब्रह्मपुरी तालुक्यातील अनेक सामाजिक व सांस्कृतिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी शिंगाडे सन 1999 मध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवारी 4 ऑगस्ट 2022 रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. ओम शांती शांती. सदस्यांनी खाली बसावे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल. अध्यक्ष महोदय, एक अतिशय महत्त्वाचं निवेदन विद्यार्थ्यांच्या
कन्फ्युजन दूर करण्यासाठी आहे, म्हणून फक्त 2 सेकंद घेतो. आपल्या अनुमतीने राज्यातील काही नियोजित सीईटी परीक्षांबाबत काही माहिती मी सदनास देऊ इच्छितो. 21 ऑगस्ट रोजी एकाच वेळेला MPSC आणि सीईटी बीएड अशा 2 परीक्षा आल्यामुळे आज आपण असा निर्णय करतोय की ज्या उमेदवारांनी या विषयात सोबत MPSC परीक्षेत बसले असतील त्यांनी त्वरित सीईटी कक्षात ईमेलद्वारे अवगत करावे, जेणेकरून त्यांना सीईटी मार्फत रविवार, सोमवार, मंगळवार 3 दिवस परीक्षा असल्यामुळे त्यातला दुसरा ऑप्शन देता येईल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. गुरुवार दिनांक 18 ऑगस्ट 2022 रोजी सकाळी 10 वाजता ते 10:45 वाजेपर्यंत सभागृहाची विशेष बैठक भरेल. विशेष बैठकीमध्ये लक्षवेधी सूचना चर्चेकरिता घेण्यात येतील. सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता सुरू होईल. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जमाती मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणूनही काम केलं. श्रीमती द्रौपदी मुर्मू या ओडिशा राज्याच्या मंत्री म्हणून 2000 ते 2004 आणि 2004 ते 2009 या ठिकाणी रायरंगपूर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणूनही त्या निवडून आल्या आणि मंत्री म्हणूनही त्यांनी काम केलं. खरं म्हणजे ओडिसामधील जेव्हा भारतीय जनता पार्टी आणि बिजू जनता दल यांचं युतीचं सरकार होतं त्या काळामध्ये त्या 2000 ते 2002 वाणिज्य आणि वाहतूक खात्याच्या राज्यमंत्री आणि 2002 ते 2004 या कालावधीत मत्स्य व्यवसाय आणि पशुसंसाधन विकास राज्यमंत्री होत्या. श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या कामाची पद्धत ही तळागाळात जाऊन करण्याची होती. त्यांचा सभागृहातला परफॉर्मन्स आणि सहभाग हा देखील अत्यंत चांगला होता आणि त्यामुळे 2007 मध्ये ओडिशा विधानसभेच्या वतीनं आमदारांना दिला जाणारा सर्वोत्तम आमदार पुरस्कार किंवा सदस्य पुरस्कार, ज्याला नीलकंठ पुरस्कार म्हणतात, हा पुरस्कार देखील सन्माननीय श्रीमती मुर्मूताई यांना त्या ठिकाणी देण्यात आला. 20 वर्षाच्या दांडग्या अनुभवासह त्यांनी आपल्या संपूर्ण कार्यकाळामध्ये ओरिसा सारख्या राज्यातील जे आमचे आदिवासी बांधव आहेत त्यांच्या सक्षमीकरणाकरता मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला. विविध योजना त्यांनी राबवल्या. खरं म्हणजे श्रीमती द्रौपदी मुर्मू यांना 6वी 7वीत शिकवणारे शिक्षक विश्वेश्वर महतो आज 82 वर्षाचे आहे. ते असं सांगतात की द्रौपदी मुर्मू लहानपणापासूनच हुशार होत्या आणि फावल्या वेळेत महापुरुषांची चरित्र वाचायच्या. ते असं म्हणाले की द्रौपदी मुर्मू या वेळेत शाळेत यायच्या आणि सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं त्या द्यायच्या. काही समजलं नसेल तर प्रश्न विचारायच्या आणि ते असं म्हणाले, त्यावेळेसच मला असं वाटलं होतं की ही मुलगी शिकून मोठी अधिकारी होईल, पण राष्ट्रपती होईल असं मात्र कधीच मला वाटलं नव्हतं. आज त्यांनी इतिहास रचलाय. अशा प्रकारे अत्यंत अभिमानाने
त्यांच्या शिक्षकांनी त्यांच्यासोबत त्यांच्या संदर्भात हा सगळा विषय त्या ठिकाणी मांडला आहे. खरं म्हणजे राष्ट्रपती होण्यापूर्वी मयूरभंज येथे एका छोट्याशा स्वतःच्या घरामध्ये त्या ठिकाणी राहत होत्या. वयाच्या 64व्या वर्षी त्या झारखंडच्या पहिल्या राज्यपाल झाल्या, पहिल्या महिला राज्यपाल झाल्या. आणि महिला राज्यपाल म्हणून किंवा त्या झारखंडच्या राज्यपाल म्हणून अतिशय उत्तम काम त्यांनी केलं. झारखंडमध्ये सर्व पक्षाच्या लोकांची ही मागणी होती की यांना पुन्हा झारखंडच्या राज्यपालपदी ठेवण्यात यावं. आणि त्या एकमेव राज्यपाल अशा आहेत झारखंडमध्ये की ज्यांनी 5 वर्ष तर पूर्ण केलेच, पण 5 वर्षाच्या पलीकडेही पुन्हा त्यांची नियुक्ती झाली आणि जवळजवळ 6.5 वर्ष झारखंडच्या राज्यपाल म्हणून त्यांनी काम केलं. खरं म्हणजे वैयक्तिक जीवनात खूप संकटांचा सामना त्यांना करावा लागला. दलित, आदिवासी, लहान मुलं यांच्या उत्थानासाठी झटणाऱ्या श्रीमती द्रौपदी मुर्मू यांची व्यक्तिगत जीवनातील संकटांमुळे फार मोठी होरपळ झाली. एका पाठोपाठ त्यांची दोन्ही मुले, पती आणि आई यांचं निधन झालं. अशा परिस्थितीत सामान्य माणूस असता तर तो कोलमडला असता. त्याही कोलमडल्या, पण पुन्हा उभ्या राहिल्या आणि त्यांनी स्वतःला समाजाप्रती समर्पित केलं. आजही त्यांची कन्या ही बँकेमध्ये नोकरी करते आणि त्यांच्या या संपूर्ण कामामध्ये कुठेही आता आपली आई राष्ट्रपती झाली आहे हा भाव नाही आहे, कारण ते संस्कार आपल्या घरी त्यांनी त्या ठिकाणी दिले आहेत. त्यांनी खरं तर हे सगळे दुःखाचे दिवस विसरून त्या पूर्णपणे ताठ मानेनं त्या ठिकाणी उभ्या राहिल्या. आज देशाच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती म्हणून, दुसऱ्या महिला राष्ट्रपती म्हणून या ठिकाणी त्या कार्यरत आहेतच, पण त्यांच्याशी ज्यांचा संबंध आला त्यांना देखील त्यांच्या विनम्रतेनं मोहिनी पडते. त्यांच्या वाणीमध्ये गोडवा आहे. प्रत्येकाला त्या सन्मान देतात, प्रत्येकाशी आपुलकीनं बोलतात. एक आपण असं समजतो की राष्ट्रपती म्हणजे आपले पालक. ही पालकाची जी भूमिका असते त्या पालकाच्या भूमिकेत नेहमीच ते आपल्याला पाहायला मिळतात. All right, let's now cut across to what is happening at the Atari Wagah border on the occasion of the Independence Day celebrations. यांचंही अभिनंदन करेन आणि त्यांचे आभार मानेन की त्यांनी आणि एनडीएच्या सगळ्या नेत्यांनी मिळून अतिशय चांगला निर्णय घेतला आणि या आपल्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये देशाला एक आदिवासी महिला राष्ट्रपती म्हणून मिळाल्या. देशाचा सन्मान आहे, आदिवासी समाजाचा सन्मान आहे, पण सर्वात जास्त देशाच्या लोकशाहीचा सन्मान आहे. आणि याकरता भारताच्या संविधानाला सलाम करतो. त्या संविधानानं ही व्यवस्था या ठिकाणी उभी केली. एक सामान्य शिक्षिका भारताची राष्ट्रपती होईल हे भारतीय लोकशाहीचे किती नितांत सुंदर लोभनीय अशा प्रकारचं रूप आहे. त्याचा हा प्रवास प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देणार आहे. म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. माननीय उपराष्ट्रपतींच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात सामाजिक क्रांतीचे चक्र गतिमान झाल्याचा संदेश त्यात झालेल्या राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणुकीतून आपल्याला मिळाला. महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपती झालेली निवड देशातील आदिवासी समाजाचं प्रतिनिधित्व करणारी आहे. तर माननीय उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीने शेतकऱ्याचा एक सुपुत्र हा उपराष्ट्रपतीपदी पोहोचला आहे याचा देखील आपल्याला आनंद आहे. नवनिर्वाचित उपराष्ट्रपती श्री जगदीप धनखडजी हे राजस्थानच्या झुंझुनू इथाना गावाचे. त्यांचा जन्म 18 मे 1951 मध्ये याच गावात झाला. ते अजूनही या गावाशी जोडलेले आहेत. त्यांच्या वडिलांचे नाव गोपालचंद आणि आईचे नाव केसरी देवी होते. श्री जगदीप धनखड त्यांच्या 4 भावांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यांचं प्राथमिक शिक्षण हे गावातील सरकारी शाळेत झालं. गावात प्रवेश करताच त्यांचं त्या ठिकाणी शेतीतलं घर लागतं. या घरामध्येच त्यांनी गावात महिलांसाठी शिवणकाम प्रशिक्षण केंद्र उघडलं. मुलांसाठी इंग्लिश स्पीकिंग
क्लासेस सुरू केले, संगणक अभ्यासक्रम देखील त्यांनी सुरू केला. इंग्रजी बोलणारे पण हे गावातील आणि पंचक्रोशीतील पहिले व्यक्ती होते. त्यांची इच्छा गावातील प्रत्येक मुलगा इंग्रजी बोलू शकला पाहिजे. याच विचारातून त्यांनी काही वर्षापूर्वी स्पोकन इंग्लिशचे वर्ग आणि संगणक प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. एक वाचनालय तिथे त्यांनी बांधलं आणि सर्व प्रकारच्या पुस्तकांचा संग्रह त्या ठिकाणी त्यांनी केला. गेल्या 15 वर्षात 2,500हून अधिक महिलांना या ठिकाणी मोफत प्रशिक्षण देण्यात आलं. गरजू महिलांना मोफत शिलाई मशीन देण्यात आली आहे. प्रशिक्षणादरम्यान महिलांना कापड आणि धाग्याचा खर्चही उचलावा लागत नाही, ही व्यवस्था करण्यात आली आहे. म्हणजे श्री जगदीश धनखडजी देशातील 2ऱ्या क्रमांकाच्या सर्वोच्च स्थानापर्यंत त्यांचा पोहोचण्याचा हा प्रवास खूप रंजक आहे. चित्तोडगड येथील सैनिक स्कूलमध्ये शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी राजस्थानच्या प्रतिष्ठित महाराज कॉलेज जयपूरमधनं पदवी पूर्ण केली आणि भौतिक शास्त्रात BSc पदवी मिळाली. त्यानंतर 1978 मध्ये जयपूर विद्यापीठात LLB अभ्यासक्रमाला त्यांनी प्रवेश केला. जगदीश धनखडजींनी कायद्याची पदवी घेतल्यानंतर सुरुवातीला राजस्थान उच्च न्यायालय आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात वकिली केली आणि 1988 पर्यंत ते देशातील नामवंत वकिलांपैकी एक वकील बनले. सिनियर काउन्सिल म्हणूनही डेझिग्नेटेड काउन्सिल झाले. माननीय धनखडजींची राजकीय कारकीर्द सुमारे 30 वर्षाची. 1989 मध्ये ते सक्रिय राजकारणात आले आणि त्याच वर्षी झुंझुनू येथून निवडणूक जिंकून 9व्या लोकसभेसाठी खासदार म्हणून निवडून आले. एप्रिल 90 ते नोव्हेंबर 90 त्यांनी स्वर्गीय श्री चंद्रशेखरजी यांच्या सरकारमध्ये केंद्रीय संसदीय कामकाज खात्याचे राज्यमंत्री म्हणून काम केले. त्यानंतर त्यांनी राजस्थानच्या राजकारणात प्रवेश केला. 1993 ते 98 या काळात अजमेरा जिल्ह्यातील किशनगंज विधानसभेचे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व देखील त्यांनी केले. 2019 मध्ये पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्या काळामध्ये सातत्याने संविधानाची पायमल्ली होणार नाही याकरता त्यांनी अतिशय कडक निर्णय घेतले आणि इथल्या सरकारसोबत समन्वय साधून कधी आवश्यकतेनुसार कडक निर्णय घेऊन त्यांनी संविधान हे सर्वोपरी आहे अशा प्रकारचा त्या ठिकाणी एक नियम तयार केला आणि त्याचा दंड घालून दिला. खरं म्हणजे संसदीय कामकाजाचा त्यांचा अनुभव दांडगा आहे आणि ते विधितज्ञ देखील आहेत, सिनियर काउन्सिल आहेत, देशामध्ये उत्तम त्यांचं नाव आहे. अशा प्रकारचा एक विधितज्ञ हा कायदे मंडळाच्या प्रमुखपदी आणि उपराष्ट्रपतीपदी या ठिकाणी ते निवडून आले की अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. की त्यांचं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो. त्यांनाही पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो. माननीय राष्ट्रपती महोदया आणि माननीय उपराष्ट्रपती महोदय या दोघांच्याही अभिनंदनाचा प्रस्ताव या ठिकाणी मी मांडतो आणि महोदय विनंती करतो की हा प्रस्ताव पास झाल्यानंतर आपल्या विधानमंडळाच्या मार्फत दोन्ही सभागृहातील प्रस्ताव जे आहेत ते माननीय पाठवावे अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. सन्माननीय विरोधी पक्षनेते सर्वसामान्य तळागाळातला व्यक्ती असतो तो या लोकशाहीच्या आधारावर कुठल्या कुठे पोहोचू शकतो. या राष्ट्रपती पदाच्या एक सर्वसामान्य ओडिशासारख्या आणि त्यातल्या त्यात
अतिशय आयसोलेटेड अशा प्रकारच्या जिल्ह्यातून काम करणाऱ्या द्रौपदी त्या खऱ्या अर्थानं एक आदिवासी समाजात एक अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या जन्म घेतलेली एक स्त्री या देशाच्या जगातला सगळ्यात मोठा लोकशाही देश म्हणून आपला ओळखला जातो हिंदुस्थान, त्याच्या राष्ट्रपती पदावर पोहोचते. मला वाटतं खऱ्या अर्थानं आपली लोकशाही किती मजबूत आहे हे दर्शवणारं एक शिक्षिकेपासून तर एक राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचणाऱ्या या द्रौपदीताई मुर्मू एक आदिवासी समाजाचा सामाजिक आणि आर्थिक विकास व्हावा यासाठी सातत्यानं योगदान त्यांनी दिलेलं त्यांची कारकीर्द मान्य सभागृह नेत्यांनी मांडलेलीच आहे. एक नगरसेवकापासून राजकीय कारकीर्द सुरू करणाऱ्या या राष्ट्रपती खरं तर या राज्यपाल असताना झारखंडमध्ये ज्यावेळेस जमिनीवरील हक्काच्या बदल करणारी 2 विधेयकं आली होती आणि हे विधेयकं सुद्धा स्वतःच्या अधिकारात, कारण आदिवासींच्या जमिनीच्या हक्कामध्ये कोणताही बदल होऊ नये अशा प्रकारची भूमिका घेऊन त्यांनी हे विधेयकं स्वतःच्या अधिकारात रोखली होती. नंतर हे विधेयकं बारगळली, कारण सगळ्यात महत्त्वाचं सत्ता वगैरे सगळे विषय असताना सर्वसामान्य समाजाचा विचार त्यांनी या विधेयक रोखताना केलेला आपल्याला आढळतो. एक सर्वसामान्य घरातील एक स्त्री प्रचंड प्रमाणात संघर्ष करून कौटुंबिक अनेक अडचणी, 2 मुलांचं वेगवेगळ्या वेळेस निधन काय होतं, पतीचं निधन काय होतं, त्यातूनही सावरून अशा पद्धतीने एक मजबूतीनं काम करणं मला असं वाटतं खऱ्या अर्थाने म्हणून मी त्यांचं अभिनंदन करत असताना खऱ्या अर्थानं आज देशाच्या सर्वोच्च पदावर या बसलेल्या असताना त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले असताना त्यांनी 2000 ते 2004 या काळात राज्यमंत्री म्हणून काम केलं. 2015 ते 2021 झारखंडचं राज्यपाल म्हणून त्यांनी काम केलं. आणि सगळं काम करत असताना झारखंडचा इतिहास असा आहे की कोणत्याही राज्यपालाने तिथली कारकीर्द पूर्ण केली, द्रौपदी मुर्मू यांनी पूर्ण आपला कालावधी पूर्ण केला. म्हणून याच्यातूनच त्याचा स्वभाव कशा पद्धतीनं तो हा दर्शवतो. हे सगळं करत असताना देशाचे उपराष्ट्रपती म्हणून जगदीश धनखड यांची जी नियुक्ती झाली खरी अभिनंदन. एक शेतकरी असलेला एक व्यक्ती 1990 मध्ये राज्यमंत्री काय होतात, VP सिंग आणि चंद्रशेखर यांच्या सरकारमध्ये त्यांनी मंत्री राहिलेले, विविध शेतकऱ्यांच्या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे. पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून त्यांची कारकिर्दी आपल्या देशाला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. म्हणून राजस्थानातून आलेला हा एक अभ्यास वकील म्हणूनही त्यांची एक चांगली मोठी भूमिका आहे. संसदपटू म्हणून सुद्धा त्यांची एक मोठी भूमिका त्यांनी निभावलेली आहे. राजस्थानाच्या उच्च न्यायालयात त्यांनी बार कौन्सिलचे अध्यक्ष राहिलेले आणि एक शेतकरी कुटुंबात जन्मलेली ही व्यक्ती चित्तोडगड येथील सैनिकी शाळेतून शिक्षण पूर्ण करणारी ही व्यक्ती आपल्या देशाच्या उपराष्ट्रपती पदावर बसलेली. मी या दोघांचाही अभिनंदन आजच्या या प्रस्तावाच्या निमित्तानं. सदस्यांच्या बैठकीत ठरवलं होतं की आपण सभागृहाच्या नेत्यांनी मांडलेल्या राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती अभिनंदनाच्या ठरावावर बोलायला मिळत आहे. सभापती महोदया, All right, so this is of course the very iconic beating retreat ceremony that is conducted at the Atari Wagh. जोहार हा पहिला शब्द त्याने उच्चार मान्य परिभाषेत
WION is now available in your country. Download the app now and get all the news on the move. Mr. Jaishankar, thank you very much. Day 2 of your trip to the CEE. It's been quite a ride since February for not just the region, not just Europe, not just the West, but it is now trickling in terms of effect of what's happening between Russia and Ukraine into the rest of the world, the East, the global South. Paint us a little bit of a picture of India and how India has been impacted. You've come out of COVID, you've had issues on the border with China, you've come out of the Quad with many, many diverse and divergent opinions, and an economy that is looking to make dramatic changes, but in very difficult and turbulent times. So if you can paint us a picture of where India is at right now, and then we will pick up the conversation from there. Okay, let me go with exactly that flow. I think, yes, we are largely out of the COVID, though it never quite goes away. But we are out of the COVID also with a strong sense of economic recovery. I think there's a lot of optimism about rebuilding, and not just rebuilding, but actually leapfrogging in many areas, particularly digital. I think we handled it very prudently. I almost am tempted to say smartly in terms of the financial responses, which was we didn't blow the bank in responding. We intervened where we had to, and very effectively. And at the moment, in a sense, the Modi government has just completed 8 years in office, and what we have done in those 8 years is really to, I would say, build almost I would say a social welfare society at a speed and a scale which the world hasn't seen. And in some ways, the COVID has actually hastened that. I mean, we are, for example, as an example, we are giving food support to 800 million people. And we've been doing this for more than 2 years. So that's like the population of the US and EU put together. We have a publicly supported house ownership program, which covers about 115 million beneficiaries, which is almost like building houses for Japan. Or even if you look at terms of, this campaign, this program actually to replace firewood with gas cooking. It's impacted 80 million people. That's like changing Germany's kitchen in the space of a few years. So there's a lot going on there. And why I mention that is many of the global developments today have the potential of actually putting that under stress. Your second reference was to China. Yes, we are going through a particularly difficult patch in our relationship with China. We've had differences in the past, but we've never had a situation where, after 1962, where really agreements on not bringing forces to the border have been disregarded. A very large number of forces have been brought to the border. We've had a clash. People have died. And this has not happened now. It happened 2 years ago. So, in a sense, it's a bit of a diversion, but it's also a useful reminder to Europe that there were other things happening in the rest of the world which sometimes Europe perhaps doesn't pay enough attention to. And there's also been Afghanistan, and what happened there, the circumstances in which the Western, particularly American military forces left finally. And now we have Ukraine, and coming into this region, it's a region which I know well. I have lived here in Budapest and in Prague, and it's a region which has been very helpul to us when we wanted to get 20,000 students out of Ukraine. Slovakia, Hungary, Poland, Romania, even Moldova. But
I think it's also important for people in the region to realize how this is playing out in the rest of the world. That it is creating a huge fuel crisis, a food crisis, a fertilizer crisis, pushing inflation in low-income societies which don't have the margins really to absorb that. And so it can very quickly become political in many societies. I think that brings up an interesting question that's come in from an online audience member, which is relevant to this, this point that you make about the rest of the world versus right here, right now in Europe or in the West. How interested are the Indian people in the war in Ukraine? Is it a major concern? Is it a minor concern? And you've kind of alluded to the fact that it's affecting fuel, it's affecting food, but how interested is the populace itself? I think it's a major concern. It's a major concern for two reasons. Look, today our existence is very connected. I mean, everybody sees things on the television, on their phones, on the net. So wherever you are, and because bear in mind today India is a very digital society. Even people at lower levels of income, the one thing they do have is the connectivity. So there is a lot of awareness. I don't think anybody, everybody is, to put it mildly, disturbed at the conflict. They see the pictures, they see that happening. But the other part of it is begun to impact people's daily lives. That it's impacting the petrol cost at the bank. It is impacting your wheat cost in your shopping. It will have impact for farmers to get along with sowing. And I think businesses when it impacts business, because it is impacting business in multiple ways. There's a container problem, there's an insurance problem. You don't get certain commodities, or if you do, the prices are up. So it's disrupting life. And it's not a unique causal disruption. At the same time, I think some of the lockdowns in China are also having an economic impact. So, but when you disrupt the economy, it shows up in employment. So I think it does trouble people. Trouble people is a very well, it's a job of a government. I understand it would trouble people. I think it troubles people in the West as well when cost of living crisis starts hitting. At some point, when you look at global supply chains, this is a very different world in 2022 that we operate in versus, say, in 1991 pre-liberalization, when India could afford to stand by non-alignment as it was defined then. I think a lot of critics would ask you the increase in your oil imports that have happened between 2021 and 2022, it's 9 times higher as of this month. You have been questioned in terms of that increased oil import from Russia, $95 a barrel for Russian oil, 119 approximately for Brent crude. Is that profiteering? Is that looking out for your own interest? What does that really mean for foreign policy in India? And how do you tie non-alignment with 9 times more oil imports out of Russia? How do you make the two meet? Well, look, first of all, I don't see a non-alignment oil connection at all. Today Europe is buying oil, Europe is buying gas. I just read the new package of sanctions. Now, the package is designed in a way in which consideration has been given to the welfare of the population. So, pipelines have a certain carve-out. And timelines have been given. It's not like tomorrow morning everything is going to be cut off. So, people need to understand, if you can be considerate of yourself, surely you can be considerate of other people. So, if Europe says, look, we have to manage it in a way in which its impact on my economy is not traumatic.
that freedom or that choice should exist for other people as well. Now, in terms of our oil purchases, we don't send people out there saying go buy Russian oil. We send people out there saying go buy oil. Now, you buy the best oil you can in the market. So I don't think I would attach a political messaging to that. I would also. How do you not conflate the two? I mean, I know the Indian-Russian relationship is strong, but you also have issues with China. How do you then sit back and define Indian foreign policy at this point where the West seems to be quite vociferous in trying to curtail funding for the war in Ukraine, whereas by purchasing this oil for national interest, India is being asked, are you funding this war? So, look, I mean, I don't want to sound argumentative, but then tell me if buying Russian gas is not funding the war? I mean, why is it's only Indian money and oil coming to India which funds, but it's not gas coming to Europe which funds? I mean, look, somewhere, I mean, let's be a little even-handed out here. And even this, look, the whole narrative that it's gone up 9 times. I mean, it's gone up 9 times from a very low base. And it was a very low base because at that time the markets were more open. Why if countries in Europe and the West and the United States are so concerned, why don't they allow Iranian oil to come into the market? Why don't they allow Venezuelan oil to come into the market? I mean, they've squeezed every other source of oil we have. And then say, okay guys, you must not go into the market and get the best deal for your people. I don't think that's a very fair approach. So talk to us about the second aspect that Indian foreign policy is being questioned at this point when it comes to wheat bans and food bans of exports. How does that then correlate? Because we're talking about the global south and the east that is being squeezed by Russia's issues with allowing Ukrainian grains to be exported, but by India doing the same, again, aren't those weakest people in the world being subjected to the same kind of issues from India? Do you see that as supporting Russia, or is it a completely different element that we don't understand in the West, that your perspective is different? I think answer is B. You don't understand in the West. But it isn't just the West, okay? I don't think people understand because they're not actually tracking the trade. We have been exporting wheat, okay? Typically, we export about 2 to 3 million tons. Last financial year was a better year. We exported about 7 million tons. This year, before the heat wave hit us very badly, the expectation was that we would do substantial exports, and we were open. I mean, in fact, Prime Minister himself had said on various occasions, saying, look, we see that there's a food crisis in the world and we'd like to be of help. But what we then saw was a kind of run on our wheat, a large part of it done by international traders based out of Singapore and I think to some degree maybe Dubai. And the result was actually the low-income countries, many of whom were our traditional buyers, like our neighbors, Bangladesh, Sri Lanka, Nepal. These are our traditional buyers, okay? Interestingly, the Gulf buys regularly from us. I heard Dr. Tedros in the earlier session talk about Yemen. Yemen buys from us. Sudan buys from us. Okay. Now, what we saw was the low-income buyers were being squeezed out. The wheat was actually being stocked for being traded. So, in a way, our goodwill was being used for speculation. So, we had to do something to stop that because it was also impacting us at home. Our prices were going up. So I want to be very clear what we have done. We have actually said, look, we're not going to give speculators an open access to the Indian market so that the Indian customer and the LDCs of the world get the short end of that. What
we are still open to doing is we are where we see a kind of a deserving country wanting meat, very glad to supply it within the realm of possibility. And just for the record, I think we've done this year wheat exports to about 23 countries. The rate of export this year, if I were to take the same period as last year, my rough sense is it's about 4x. Okay. So actually, it's gone up, and I know in many cases, foreign ministers of some countries have called me up, and we have assured them that they would have access to our market. So this is all about stopping and curtailing speculation at the end That's of the right. day. And preventing a diversion to high-income countries with a greater possibility to buy, because what we saw happen with the vaccines, Yeah. we don't want to see happen with the wheat, which was the rich people got vaccinated and the poor were left to God. Well, that brings up a question again from the audience now, and I would like to ask, I will come to you. I want to just do one question from the online audience, which kind of follows up on your point of diversions. This person's asking, according to the Wall Street Journal, India is becoming a key point for transshipment of Russian oil to bypass sanctions. How does that serve India's foreign policy interests? I don't know. Does whoever wrote that knows what transshipment means? Well, I mean, transshipment is when explain you it to get the it. rest of us. No, when you get it and you sell it to somebody else. I have not even heard of anybody in India thinking along those lines. So, yes, we do buy so you're Russian. saying the Wall Street Journal report is inaccurate, that they're quoting? Politely, yes. Okay. So I can say it less India politely, is but not a conduit to any Russian oil transactions. Not I mean, listen, please understand the oil markets. There's an enormous shortage of oil. There's a physical shortage of oil. Getting access to oil is difficult. I mean, a country like India would be crazy to get oil from somebody and sell it to somebody else. I mean, this is nonsense. So that is your question answered, and the minister's on the record. Yes, please. If you could stand up, give us your name and a brief question. Konstantin Eggert, freelance journalist from Vilnius, Lithuania. Dr. Jashankar, with the Indian government essentially ignoring war crimes in Ukraine, not condemning Russia, not doing sanctions, you then expect, I'm totally sorry, I know what I do, with India counting on global support for in its struggle with China, its issues with China. How do you think you'll be trusted by others after that? Why do you think anyone will help Delhi after you didn't help others over Ukraine? Thank you. It's an interesting question which you might, I mean, not you, meaning you personally, but people might want to ask themselves, because if I were to take Europe collectively, which has been singularly silent on many things which were happening, for example, in Asia, you could ask, why would anybody in Asia trust Europe on anything at all? So here's the take. I don't think, I mean, first of all, I think you're mischaracterizing our position, where they have, for example, when Bucha happened, we condemned Bucha, and we actually asked for an investigation into Bucha. In terms of what is happening with the Ukraine conflict, our position is very clearly that we favor an immediate cessation of hostilities. It's not that we've ignored it, unless you call phone calls to Putin and Zelensky as ignoring something. So first, I would urge you to get the factual position accurately. Secondly, in terms of the connection you are making, look, we have a difficult relationship with China. We're perfectly capable of managing it. It's if I get global understanding and support, obviously it is of help to me. But this idea that I do a transaction, that I come in one conflict because it will help me in conflict too, that's not how the world works. So a lot of our problems in China have nothing to do with Ukraine, have nothing to do with Russia. They predate it. And there are, I mean, if we are getting into who is silent on what issue at what point of time,
I could point to a whole lot of issues on which, as I said, Europe has held its peace. So, it's a great polemical point you made. So, I take it in that spirit. I think as a follow-up to that, a lot of the noises I've been hearing, both in the United States and here in Europe, is on a similar train that you have a problem with China on the border. It's been going on for decades now. It is getting worse. What position does that leave you in when it comes to seeking support if further incursions are done, further skirmishes happen at the border or within the border, to kind of echo what's happening in Ukraine in terms of sovereignty issues that are being raised? Sorry, do you mind if I interrupt you? No, please do, but I want to come back to a question, the crux of the question, which I asked a few people in the political circles, in the financial circles. What's your big question? And one of the foremost geopolitical strategists on Wall Street sent me this question for you. And the question is simple. If and when the choice comes down to it, not today, not tomorrow, but in the future, and she strongly believes it will, for India, will it become, in terms of support, the US or China? And that will be kind of a defining moment that comes out of the situation that we face with Russia right now. Look, number one, why I wanted to interrupt you in a way. I'm partly reacting to the previous observation. Somewhere Europe has to grow out of the mindset that Europe's problems are the world's problems, but the world's problems are not Europe's problems. That if it is you, it's yours. If it is me, it's ours. I think that's something, and I see, reflections of that. Again, in terms of, there is a linkage today which is being made. A linkage between China and India and what's happening in Ukraine. So come on, guys. China and India happened way before anything happened in Ukraine. So the Chinese don't need a precedent somewhere else in the world on how to, engage us or not engage us, or be difficult with us or not be difficult with us. So as I said, I just see this as frankly a not very clever argument, a very self-serving one. And this idea that, your grand strategy must be about how you will choose. I will do what, as all of us do. I will weigh the situation, everybody, after all, how do countries eventually make decisions? There will always be two axes at this point. I think it's an understood, accepted fact that you have the West, US-led, you have China as the next potential axis. Where does India fit into this? Are you planning to not take a side? No, I'm sorry. That is exactly where I disagree with you. This is the construct you are trying to impose on me, and I don't accept it. I don't think it's necessary for me to join this axis or not, and if I'm not joining this, I must be with the other one. I don't accept that. I think I'm 1/5 of the world's population. I am today the 5th or 6th largest economy in the world. Forget the history, civilization bit, everybody knows that. But I think I'm entitled to have my own side, I'm entitled to weigh my own interests, make my own choices, and my choices will not be cynical and transactional, but they will be a balance of my values and my interests. There is no country in the world which disregards its interests. So, as a final question, because I know you have to go, and our time has been cut short. And the coffee break is coming. The coffee break is less important, but your staff is insisting you have meetings. As a final question, then, to leave us with this perspective, as you say, there is a whole part of the world that we are ignoring, and the perspectives that we're ignoring. What will, or what is India's position on the world stage? Because if you want to talk about 1/5 of the world's population, you cannot also sit on the fence when it comes to foreign policy matters. Non-alignment isn't plausible if you want to take your position on the world stage. What does it look like with 3 years of your government left, approximately? And what of this stuff? Of 2 years, actually. Oh, 2 years. Thank you for the correction. Or even in the next decade or so. What is India's position
then sitting on the fence is not an option to be a world leader. Look, I don't think we're sitting on the fence. Just because I don't agree with you doesn't make me sitting on the fence. It means I'm sitting on my ground. And my ground is actually, what are the big challenges of the world? Okay? Big challenges of the world are climate change. I think I'm very critical to the solution. I can be an exemplar. I can be actually an arena for an enormous leapfrogging of green technologies. Look at terrorism. Look at the emergence of a world order. Look at security. Look at sustainable development goals. I mean, you take any and all of the big challenges of the world, some part of the answer either comes out of India, can be contributed to India. And again, I hate to say, it's a bit like a broken record, but look, a lot of things are happening outside Europe. We have, partly because of climate change, for a lot of humanitarian, natural disasters, humanitarian responses in our part of the world today. A lot of people look to us to help out. The days when they expected Europe to come, which Europe did at the 2004 tsunami. The difference today is nobody's even thinking of that anymore. So the world is changing, new players are coming, new capabilities are coming, but a new agenda must come. The world cannot be that Eurocentric as it used to be in the past. And who will India play with? Will it be Europe and the US, or will it be China and Russia? Look, they're not exclusionary, but we are a democracy, we are a market economy, we are a pluralistic society. We have laws and contracts. We have positions on international law. So I think that should give you a fair part of the answer. After all, you began the question with reference to the Quad. I mean, even though we didn't get much time to talk about it, but the fact that you have today a grouping like the Quad, we just had its summit in Tokyo, where very important decisions were made on connectivity, on telecommunications, on supply chains, on cyber security, on maritime domain awareness. It should tell you something which direction we're going. So again, I urge you that don't use necessarily a caricature version of one situation as a yardstick to pass a sweeping judgment. Because even on Ukraine, do reflect on this point. Somewhere at some point, surely the conflict has to end. Somebody will have to, a set of people, it cannot be a single country, probably not, will have to engage the players. It is our collective interest to find some kind of resolution, unless you're throwing up your hands and say this is not fixable. So at that point, I think people will need us. Says a diplomat, a career diplomat turned politician, then diplomacy, and keep going with it. Thank you very much, Minister, for joining us, and thank you all for being part of this conversation.